नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आत पळया आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्हा नूतन पालकमंत्री म्हणून श्रीनिवास कोटा पुजारी हेमगेली नेमणूक. नेताजी सुभाषचंद्र बोस हेमगेली 125वी जयंती साजरी. होन्नावरात विवादित बंदर रस्ता कामगारी वेळार 50 मच्छीमारी प्रमुखाक अटक. कारवारच्या वैलवाडा, इळकल आणि सदाशिवगडार वेगवेगळ्या रस्ता कामगिरीचे आमदाराल हस्ते भूमिपूजन. जोयडा तालुक्यात पुरिल्या प्रेताक सुण्यान उपसून काढची दुर्दैवी घटना. आत पळया सविस्तर खबरो. कारवार राज्याचे मुख्यमंत्री श्री बसवराज बोम्माई सरकारान राज्यात 30 जिल्हा पालकमंत्र्यांनी नूतन नेमणूक करून प्रत्येक त्या जिल्ह्याचे आज कोविड पालकमंत्री म्हणून आदेश दिला. उत्तर कन्नड जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेल्या जाग्यार श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमका नेमणूक केला आणि श्री शिवराम हेब्बार हेमका हावेरी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नेमणूक केला असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या वैलवाडा, इळकल आणि सदाशिवगडार वेगवेगळ्या रस्ता कामगारीचे आमदाराल हस्ते भूमिपूजन. कारवार तालुक्याच्या वैलवाडा ग्रामपंचायत व्याप्तीच्या खारगेजूक ते स्मशानभूमीपर्यंतच्या रस्ता निर्माण कामगारीक 1 कोटी रुपयाचे अनुदान मंजूर करून कारवार अंकोला क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली एस नाईक यांनी भूमिपूजा करून रस्ता कामगारीक चालना दिली. खूप दिवसाच्यान सार्वजनिकाली अपूर्ण आशिल्ली मागणी पूर्ण जाल्ल्यान स्थानिक नागरिकांनी खुशी व्यक्त केली. तशेंच 2020-2021 सालाच्या अतिवृष्टीन बाद जाल्ल्या रस्त्याचे अतिवृष्टी निधीतल्यान योजनेमार्फत मंजूर जाल्ल्या अनुदानातल्यान सदाशिवगड राष्ट्रीय महामार्गार आणि कारवार कैगा इळकल रस्त्याच्या काही ठराविक भागात डांबरीकरण कामगारीक कारवारची आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी भूमिपूजा करून उद्घाटन केले. या दोन्ही जाग्यार परत डांबरीकरण करची खूप गरज आशिल्ली. या वेळार बीजेपी पक्षाचे ग्रामीण मंडळ अध्यक्ष, प्रधान कार्यदर्शी, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक प्रमुख, पक्षाचे पदाधिकारी आणि गावचे स्थानिक हजर आशिल्ले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिल्ले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. नेताजी सुभाषचंद्र बोस हेमगेली 125वी जयंती साजरी. कारवारात नेताजी सुभाषचंद्र बोस हेमगेली 125वी जयंती साजरी केली. मुख्य कार्यक्रम शहरातल्या सुभाष सर्कल हांगा आयोजित केलो. कारवार बीजेपी नगर मंडळाचे अध्यक्ष नागेश कुर्डेकर हेमी सर्कलाचेर आशिल्ल्या पुतळ्याक हार घालून मानवंदना दिली. तशेंच विशेष अतिथी श्री मनोज भट हेमी आशिल्ले. ह्या वेळार कारवार घटक बीजेपी उपाध्यक्ष अमोल रेवणकर, संदेश शेट्टी, नगरसभेचे सदस्य उल्हास केणी, रोशनी माळसेकर, सुजाता तामसे, मनोज बांदेकर, पक्ष प्रमुख आणि इतर कार्यकर्ते हजर आशिल्ले. ರಾಮ ಮಂದಿರ ಆಗಲಿ, ಕಾಶ್ಮೀರ ಆಗಲಿ ಮತ್ತು ನಮ್ಮದು ಕಾಶಿ ಇದಾಗಲಿ ಎಲ್ಲದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ದೇಶಪ್ರೇಮ ಕಂಡಂತ ನಾವು ಇವತ್ತು ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಯನ್ನು ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಸಲುವಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಹಿರಿಯರು, ಪ್ರಮುಖರು ಬಂದಿದ್ದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲರಿಗೆ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತಾ ಇದನ್ನು ಮಾತನ್ನು ಮುಗಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. नेताजी सुभाषचंद्र बोस की जय, नेताजी सुभाषचंद्र बोस की जय. बोलो भारत माता की जय. आज सुभाषचंद्र बोस गेला वाढदिवस आम्ही
भारतीय जनता पार्टी कारवारचे हजर करून जाल्यार आज खाली होन्नावरात विवादित बंदर रस्ता कामगारी वेळार 50 मच्छीमारी प्रमुखाक अटक. होन्नावर उत्तर कन्नड जिल्ह्याच्या विवादित वाणिज्य बंदर रस्ता कामगारीचो विषय हायकोर्टात न्यायालयीन विचारणेत असताना पोलीस बंदोबस्तात कामगारी सुरू करचे पळोवन स्थानिक मच्छीमारी समाजाचे आणि स्थानिक नागरिक या कामाबद्दल एसी मॅडम आणि DYSP हेंचे कडेन जाब विचारतना थंय आशिल्ल्या पोलीस कर्मचाऱ्यान सुमार 50 मच्छीमारी आणि सार्वजनिक प्रमुखाक जबरदस्तेन पोलिसाल्या गाडयेत बंद मंकी पोलीस ठाण्याच्या फाटल्यान आशिल्ल्या शाळेच्या सभागृहात होऊन बंधनात दवरला अशें कळ्ळां. नरसिंहा मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. पुरीला प्रेताक पेटी उपसून काढची दुर्दैवी घटना. जोयडा स्मशानभूमीत पुरीला प्रेताक पेटी उपसून काढची दुर्दैवी घटना जोयडा तालुक्यात पळोवंक मेळ्ळी. जोयडा हांच्या तालुका आरोग्य केंद्राच्या फाटल्या भागात हो धक्कादायक प्रकार घडलो. आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणामुळे हो प्रकार घडिल्ल्यान नागरिकांन संताप व्यक्त केलो. असामान्य मरण जालान रुग्णालयाच्या फाटले खोलीत मड्याची शवचिकित्सा करतात. काही प्रकरणात मड्याचे वारस मेळनात. असले वेळार मडे गजबजिल्ल्या भागापासून पयस पुरसून रुग्णालयाच्या फाटल्या भागात मडे पुरतात. रामनगर पोलीस ठाण्यात काही दिवसा पहिले अज्ञात मडे मिळिले आणि ह्या मड्याचे वारस येयना आणि ह्या मड्याचे वारस येयल्या निमित्ती मडे रुग्णालयाच्या फाटल्या भागात पुरले. मात्र पेट्यान उपसून काढून मड्याची कवटी व अन्य भाग घेऊन पळ काढले. हे सगळे स्थानिकांनी पळयल्यानंतर पोलीस आणि स्थानिक ग्रामपंचायतीक माहिती दिली. नंतर आरोग्य विभागाचे अधिकारी येऊन बॅगात भरून परत पुरले. मडे निवासी भागात पुरचे योग्य न्ही जाल्यार आरोग्य विभागा खंयच्यान अशी चूक जाती आसा. ताका लागून रुग्णालयाच्या फाटल्या बाजून आशिल्ल्या लोकांक भंय दिसता. या घटनेमुळे संतप्त जाल्ल्या लोकांन दोषीचेर कारवाई करची मागणी केली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.